नमस्कार. यम्मी टेस्टी या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एक ऑथेंटिक कोकणी रेसिपी करतोय. आता आंब्याचा सीझनही आला आहे, तर आंब्याचं कोयाडं असं या रेसिपीचं नाव आहे. त्यासाठी आपल्याला लागणारे थोडा कच्चा आंबा फोडी करून घेतलेला, त्याच्यानंतर साधारण 1.5 चमचा गूळ, 1 चमचा मोहरी, कढीपत्ता, त्याच्यानंतर मेथीचे दाणे साधारण 8 ते 10 दाणे, हिंग, हळद, तिखट आणि फोडणी करता तेल आणि मीठ. आता आपण कृतीकडे वळूया. गॅसवरती आपण कढलं तापत ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे साधारण 1.5 चमचा, 1.5 मोठा चमचा. आता याच्यात आपण मोहरी घालून घेऊया. तर मोहरी छान तडतडू दे. तर मोहरी आपली छान तडतडली. आता आपण त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा हिंग घालतो. त्याच्यानंतर आपण जे मेथी दाणे घेतले ते घालतो. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार आपण तिखट घालणार आहोत, साधारण अर्धा चमचा. त्याच्यानंतर आपण कढीपत्ता घालणार आहोत. आपण तिखट घातलेलं आहे आणि कढीपत्ता घालून झालेला आपला. आता आपण जो आपला आंबा आहे, आंब्याच्या फोडी करून घेतलेले ते घालतो. हा मी बदामी आंबा वापरला आहे. तुम्ही रायवळ, पायरी किंवा कोणताही आंबा वापरू शकता. सहसा जर का तुम्हाला असा आंबा मिळाला की ज्याला चव नाही आहे आणि मग त्या आंब्याचं काय करायचं, तर त्यासाठी एक ही उत्कृष्ट रेसिपी आहे. तर आता आपण याला एक चट देऊन घेणार आहोत, एक वाफ काढणार आहोत. ते आपण एक छान मिक्स करून घेणार आहोत. आता फक्त आपल्याला गूळ घालायचं राहिला, तर हे थोडंसं आपण गूळ घालून घेतो. आता छान वास पसरलेला आहे. मीठ घालायचं थोडंसं चवीनुसार आणि याला खूप शिजवायचं नाही आपल्याला, फक्त एक वाफ येऊ द्यायची. थोडंसं असं ओलसर व्हायला हवं. तर ते छान वाफ आलेली आहे. ओके, आता आपण हे सर्व करून घेऊया. त्याच्यावर तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर वगैरे घालू शकता. आणि जर का गूळ तुम्हाला आवडत नसेल तर याच्या गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. हे थोडंसं थंड झाल्यावरतीच आपण पोळी, आमटी, भात याच्याबरोबर खाऊ शकतो. भाकरीबरोबर पण हे खूप छान लागतं. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्यात कच्चा कांदा घालू शकता. तर नक्की करून पहा आणि आम्हाला कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा यम्मी टेस्टी चॅनल. धन्यवाद.